वृषाली नेमण कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपीज भरलेलं वांग, त्यासाठी लागणारं साहित्य हा हिरवा मसाला आहे, मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर। हा भाजलेला मसाला आहे, 2 कांदे घेतले मी, थोडंसं सुकं खोबरं, अद्रक, लसूण, शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, जवला स्वच्छ 3-4 पाण्यात धुवून घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा आणि बटाट्याचे हे मोठे स्लाइस करून घेतले मी। मसाल्यांमध्ये इथे मी गरम मसाला घेणार आहे, लाल तिखट, हळद, मालवणी मसाला। इथे मी 4 वांगी घेतलेली आहे, एक तुम्हाला मी कापून दाखवते कसं कापायचं ते। हे बघा, हे असं कापायचं। आता आपण वांग्याच्या भरीतसाठी मसाला तयार करून घेऊया। ही मी आता हिरवी पेस्ट घेते, 2 स्पून घेते। हे भाजलेलं वाटण 1 चमचा। कांदा घ्यायचा आपल्याला इथे, हे भरीत आपण जवला भरून करणार आहे, फार सुंदर लागतं। आणि शेंगदाण्याचं कूट, मसाले, गरम मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, मालवणी मसाला अर्धा चमचा आणि हळद अर्धा चमचा। थोडंसं मीठ घेऊया आणि मसाला छान एकजीव करून घेऊया आपण आता। बिलकुल आपण हा मसाला करताना पाण्याचा वापर नाही करायचा आहे। आता इथे आपला मसाला तयार आहे। आपण आता वांग्यात भरून घेऊया। अलगद भरायचं। हे बघा, असं व्यवस्थित भरून घ्यायचं। ह्या पद्धतीने आपण सगळे वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊया। हे बघा, अशा प्रकारे आपण 4ही वांग्यामध्ये मसाला भरून घेतलाय। इथे आता आपलं तेल छान गरम झाले, त्यात आता आपण वाटण टाकूया। आपण इथे कांदा टोमॅटोची फोडणी नाही देणार आहे, फक्त वाटणाची फोडणी द्यायची आपल्याला। असं एकदा करून बघा, फार सुंदर होतं। इथे आता मी मसाले टाकते। हा मालवणी मसाला, मसाले थोडेसेच टाकायचे, आपण ह्याच्यात पण टाकलेले वांग्यामध्ये भरताना। हे बघा, इथे आता छान तेल सुटलंय आपल्या वाटणाला। आता आपण इथे वांग्यामध्ये जो मसाला केलेला ना, तो घेऊया टाकून। आता इथे
चवीनुसार मीठ घेऊया टाकून. हे आता बटाट्याचे स्लाइस घेऊया टाकून. आणि तुम्ही बटाट्याचे स्लाइस ना अशा प्रकारेच करा, ते नंतर दिसायलाही फार सुंदर दिसतात आणि चवीलाही फार छान लागतात. ज्या ताटात आपला मसाला होता ना ते ताटात आपण धुवून त्यातलं पाणी टाकतोय. आता हा राहिलेला बाकीचा चवला आहे ना तो घेऊया आपण टाकून. वांगी अलगद सोडायची, त्यातला मसाला बाहेर निघायला नाही पाहिजे आपला. आता आपण झाकण लावून ना 5 मिनिटासाठी मीडियम गॅसवर ठेवून देऊया. आता इथे 5 मिनिटं आपली झाली आहे. झाकण उघडून बघून घेऊया, चेक करूया आपण एकदा. फार सुंदर रंग आलाय. अलगदपणे ना आपण एक एक वांगी अशी ना पलटी करून घेऊया. तुम्ही जर जास्त फोर्सफुली केला ना तर वांग्यातला आतमध्ये जो भरलेला आहे मसाला आहे ना तो सगळा बाहेर निघेल. हे पहा, असं अलगदपणे पलटी करा. पुन्हा इथे आता आपण 5 मिनिटासाठी मीडियम गॅसवर झाकून ठेवूया. इथे आता आपली 5 मिनिटं झाली आहे. चेक करूया आपण. फार सुरेख कलर आलाय. आणि वांग्याचं भरीत तर खायला कशासोबत पण चालेल, भाकरी असो किंवा मग चपाती असो. आता हे आपलं शेंगदाण्याचं कूट आहे ना ते टाकूया आपण. आणि पुन्हा 1 मिनिटासाठी ठेवूयात आपण. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा. आता इथे आपली भाजी तयार झाली आहे. आता सर्व करायला घेऊया आपण. हे पहा, इथे आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. कसं वाटलं ते आम्हाला नक्की लिहून सांगा.